नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस थोडा विशेष आहे. तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत. आज बाबू साडी नेसला आहे आणि आज आमच्या गावातील शिमगोत्सव चालू होतं आहे. तर आता आमच्या वाडीतील सर्व मंडळी ही आता वेगवेगळ्या गावांमध्ये जाणार आहेत आणि हे गोमुतलं नृत्य सादर करणार आहेत. मी पहिल्यांदाच बघितलं आहे. आतापर्यंत व्हॉट्सॲपवर वगैरे व्हिडिओ यायचे यांचे दरवर्षी, पण शिमग्याच्या वेळेला इथे कधी येणं झालं नाही. खास यावर्षी बाबूसाठी म्हणून वेळ काढून आलो आहे. गेल्या वर्षी बाबूने साडी नेसली नव्हती, स्किप केलं 1 वर्ष. तर तो आता तयार झाला आहे. 2-3 दिवसपासून त्याच तयारीत होतो, म्हणून व्हिडिओ वगैरे यायला लेट झालेलं. मजा येणार आहे. ज्यासाठी मी आलेलो मुंबईवरून ते आता सुरू झालं आहे. आणि आपला बाबू पण खूप छान दिसतो आहे. ओळखलाच की नाही का? नीट राहू बो. ही आपली गवळण. नमस्कार. भारी भारी 1 वर्ष स्किप केलं आता भारी वाटतं. आठवत येतात तू आता काय मग विसरलं सगळा 1 वर्ष. ज्यावेळी 8वीत होती त्या वर्षापासून साडी लाव पप्पानी ज्या वर्ष सोडल्या नाही. हा याच्या पप्पा काका होते याच्या. हा मग आता तू मजा लाजायचं नाही, बिंदास. मजा येतं. मग किती गाव घेणार? 3 दिवस लावते. 3 दिवस लागू पड. किती गाव घेणार आता? गाव ती होती 1, 2, 3, 4 गाव होती. मग तो बघ, दुसरी गवळण खाया. अरे तो दुसरी गवळण खाया. दुसरी गवळण ती का गाडीत बसली. अरे हा मग कसा वाटतं आज? हा बरा वाटता. बरा वाटता? नेसल्यावर साडी बरा वाटता. बरा वाटतं ना? हा रूप आणता. हा तुम्ही कधीपासून करतात? आता 4-5 वर्ष झाली. आताच हल्ली आली झाली जरा हौस आहे. मग बाबू तुमच्यात होय जुना आहे. जुनाटा. होय होय होय. हे का याचे हो याचा आधी बघा मध्ये उकळतोय, भारीच वाटतं. मग अरे त्याका बॉडी स्प्रे मारला तो चुरचुरत आहे. बॉडी स्प्रे काय तो वास येताचा. तुम्ही काय अरे हे हापसातले दरवर्षी घ्यावं. गवळण बोलली बाबा हिंदी कंपनी 50 दिली. अरे गवळण हा की नाही समजा पाहिजे ना. हे यांच्यापैकी हिचे दिलेले होतं, हयत दिलं. हा म्हणजे दोघांका दिला. हे गवळणी 50, हे गवळणी 50. 2-2 मेळ येतूनच 2-2 गवळणी. असा काही नाही. तसं काय नाही, वारीच केला. हा बॅग हवी होती पैशांकडे. मी आयुष्यात हो तुमका बऱ्याच ठिकाणी ऑर्डर ती सुद्धा शिवरात्री जोडलंय. आता मग जा शिवरात्री काय बोलतो ऐकतच नाही. हो ओव्हर कॉन्फिडन्स होता. हो माझा काय एकदा कमेंट दिलेत लोकांची, आमच्या गाडीत आमच्या गावात पाठवा माशेवाल्यात. होय मग जाताच कधी नाही म्हणू नका. आमचं म्हणून आम्ही बघून घेऊ. VIP माणूस नाही येऊ शकत. चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललो फिराक म्हणजे खाली एका फिराक म्हणजे गवळण घेऊन चालला. 2-2 गवळण येत. 2-2 गवळण या. ही बघा एक माझी म्हातारी गवळण मावशी बाय. तर चला तुम्ही पण चला आमच्या बरोबर आणि बघा आजचो काय धुमशानच असतात. आणि गाणी म्हणणारो खास मुंबईतून मागवलेलो विनू बघा प्रत्यक्षात विनायक हाडी. आणि मी नाचणार, पप्पा ढोलकी वाजवणार. नंदन का काय नाही येत हा, पण आपलं घेऊन चालला. रडूक कोण नाही गावलं तर त्याका आपलं. चला तर मग चला तर डायरेक्ट भेटूया आता तुमका नाचताना. तर मित्रांनो, आता गांगेश्वराचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो आहे. सुरुवातीला आपल्या घरी झालं मांडावर,
तिथे सुरुवात करून नंतर इथे गांगेश्वराच्या मंदिरात आशीर्वाद घेऊन आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतात. आणि आता घरोघरी जाऊन आपला बाबू नृत्य सादर करणार आहे आणि मस्त मजा येणार आहे. आजचा पूर्ण दिवस भारी जाणार आहे. शिवशंकर गिरिजातनया गणनायक
आले मंदिराची पाठ चप्पल लावलेला बघ चप्पल. हे कपाळ पाणी पाणी देवा एक हई देवा बाळण घेतले. पुढे घे म्हणतात. थाप मारून पण साम हा सूर्या